गुड मॉर्निंग स्टुडंट. तर आपलं सेकंड चॅप्टर मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स हे चालू आहे. त्याच्यामध्ये जो काही आपला नवीन टॉपिक आहे तो म्हणजे फ्लुइड्स इन मोशन. पेज नंबर 44 वर हा टेक्स्टबुकमध्ये बघायचं आहे त्याच्यात आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला व इन डेली लाईफ याच्यामध्ये जर आपण विचार जर केला तर फ्लुइड्स म्हणजे काय की जे काही लिक्विड स्वरूपात असे आहेत की ते आपल्याला रोजच्या डेली लाईफमध्ये आपण यूज करत असतो. वॉटर बरोबर म्हणजे काय की ते फ्लुइड आहे. मग आता परंतु ह्या फ्लुइडची जी काही मोशन आहे त्याचा आपल्याला स्टडी करायचा आहे. म्हणजे काय की जर समजा आता नळामधून पाणी पडतंय बरोबर आहे, परंतु त्याचा जो काही फ्लो आहे तो कसा आहे, स्टेडी आहे, कॉन्स्टंट आहे का तो एक प्रकारे कंटिन्युअसली चेंजिंग आहे, हे फार महत्त्वाचं आहे. मग आपल्याला त्या याच्यानुसार आपल्याला स्टडी करायचा इथे. तर मोशनचा, फ्लुइड्स इन मोशनचा. मग आता याच्या एक्झाम्पल काय असतील फ्लुइड्स इन मोशनचे? आताच मी तुम्हाला सांगितलं की एक्झाम्पल आहेत की द फ्लो ऑफ वॉटर, द फ्लो ऑफ वॉटर थ्रू अ रिव्हर. म्हणजे काय की नदीचं जे काही पाणी आहे ते सुद्धा संथगतीचं जर असेल तर ते काय असणार आहे, स्टेडी फ्लो असणार आहे. तो काय असणार आहे, स्टेडी फ्लो. किंवा एखादा कॅनॉल, कॅनॉल म्हणजे काय एक प्रकारे तलाव म्हणा किंवा असं तळ असेल किंवा विहीर, कुठलीही एक्झाम्पल तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये. मग आता बघा पुढचं जे काय असणार याच्यामध्ये वेगवेगळे डेफिनेशन्स आपल्याला बघायचे. व्हॉट इज अ हायड्रोडायनॅमिक्स. आता हायड्रोडायनॅमिक्स म्हणजे काय तर हायड्रोडायनॅमिक्स ही अशी ब्रांच आहे फिजिक्सची. हायड्रोडायनॅमिक्स ही अशी ब्रांच आहे की ज्याच्यामध्ये फ्लुइड्स इन मोशनचा स्टडी हा केला जातो. तर त्यालाच तुम्ही काय म्हणणार, हायड्रोडायनॅमिक्स. त्यानंतर आपल्याला पुढचं बघायचं आहे की स्टेडी फ्लो. आता बघा स्टेडीचा अर्थ काय आहे, कॉन्स्टंट. कॉन्स्टंट म्हणजे काय, एक समान. म्हणजे अशी मोशन फ्लुइड्सची की जिथे स्टेडी असणार आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या क्वांटिटीजचा विचार करायचा, जसं व्हेलॉसिटी आहे, जसा प्रेशर आहे. तर ह्या क्वांटिटीचा या स्टेडी फ्लोमध्ये काय केला जातोय, एक प्रकारे विचार केला जातोय. बघा प्रेशर आहे जसं और व्हेलॉसिटी आहे ऑफ द फ्लुइड. बघा आता आपल्याला याची एक डायग्राम बघायची की त्या रफली डायग्राम तुम्ही जर विचार केला की कशा पद्धतीने असू शकेल की इथे म्हणजे काय की ह्या लाईन्स काय दर्शवत आहेत की एक प्रकारे त्या फ्लो लाईन्स दर्शवत आहेत की ज्याच्यामधून तिथे जे काही पार्टिकल्स आहेत त्या फ्लुइडचे ते काय होत आहे, एक प्रकारे त्यांच्या मोशन मध्ये आहेत ते. आणि हा काय असणार आहे त्यांचा एरिया. ओके. मग आता याला ही जी डायग्राम आहे त्याला आपण काय म्हणू, फ्लो ट्यूब. फ्लो लाईन्स आहे, फ्लो ट्यूबची ही डायग्राम आहे. मग आता फ्लो लाईन्स काय आहेत तर बघा आता फ्लो लाईन्स म्हणजे काय तर फ्लो लाईन्स मध्ये म्हणजेच काय की ज्याच्यामध्ये जे काही फ्लुइड्सचे जे काही पार्टिकल आहेत तर ते पार्टिकल इंडिव्हिज्युअली म्हणजे काय एक एकट्याने. म्हणजे काय की एक पार्टिकल गेला दुसरा पार्टिकल गेला म्हणजे काय ते त्यांचं जे काही मोशन आहे ते इंडिव्हिज्युअली ते पार्टिकलने होतं. तर त्यालाच तुम्ही काय म्हणणार, फ्लो लाईन्स म्हणणार. इंडिव्हिज्युअल पार्टिकल. इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन अ मूव्हिंग फ्लुइड्स. बघा आता मग त्याच्यानंतर स्ट्रीम लाईन काय. बघा आता स्ट्रीम लाईन, व्हॉट इज अ स्ट्रीम लाईन. तर स्ट्रीम लाईन काय की ह्या स्ट्रीम लाईन मध्ये आपल्याला जो काही
एक जर विचार केला की फ्लो लाईन्स आणि स्ट्रीम लाईन ह्या दोघंही कॉन्सेप्ट आयडेंटिकल आहेत. आयडेंटिकल म्हणजे काय की त्या एक समान आहेत. म्हणजे तुम्ही फ्लो लाईन्स घ्या किंवा स्ट्रीम लाईन घ्या की दोघांचंही त्यांनी काय म्हटलेलं आहे की तिथे व्हेलॉसिटीचा इथे काय केला जातोय, विचार केला जातोय. म्हणजे काय की त्या फ्लुइडचं जी काही गती असणार आहे ती त्या गतीनुसारच, म्हणजे जर समजा त्याचा वेग ज्या दिशेने असेल त्या दिशेने ते फ्लुइड्सचं काय होणार आहे, वहन होणार साहजिक. तर स्ट्रीमलाईन आणि फ्लो लाईन्स या दोघंही कॉन्सेप्ट आयडेंटिकल आहे. म्हणजे काय, दोघंही सारख्याच आहेत. हे त्यांनी सांगितलेलं. त्याच्यानंतर बघा फ्लो ट्यूब. व्हॉट इज अ फ्लो ट्यूब? तर फ्लो ट्यूब काय आहे बघा. फ्लो ट्यूब म्हणजेच काय की इट इज अन इमॅजिनरी. बघा आता एखादं आपण विचारात घेतलं की इमॅजिनरी म्हणजे काय, मानून घेतलं आपण, एक कल्पना केली की बंडल ऑफ लाईन्स ऑफ फ्लो ऑफ लाईन्स, की म्हणजे काय की एकदम असा मोठा समूह. आपण बंडल म्हणजे काय इथे आपल्याला शब्दशः अर्थ नाही घ्यायचा, म्हणजे एक समूह ऐकतो एक प्रकारे फ्लुइड्सचा, फ्लो लाईन्सचा. तर त्याला तुम्ही काय म्हणणार, फ्लो ट्यूब. काय, इमॅजिनरी बंडल, इमॅजिनरी बंडल ऑफ फ्लो लाईन्स. बघा आता त्याच्यानंतर पुढचा जो काही आहे कन्सेप्ट तो असणार आहे लॅमिनर फ्लो. अतिशय महत्त्वाचा. व्हॉट इज अ लॅमिनर फ्लो? तर लॅमिनर फ्लो म्हणजे काय, तर लॅमिनर फ्लो मध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे इथे स्टेडी. म्हणजे इथे तुम्हाला जे काही फ्लुइड असणार आहे ते त्याची जी काही मोशन असणार आहे, ती गती असणार आहे, ती कशी असणार आहे, स्टेडी फ्लो असणार आहे. आता फॉर एक्झाम्पल जर समजा रिव्हर असेल, एखादी नदी असेल, परंतु ती कशी असणार आहे, संथ गतीने वाहत असेल, तर तुम्ही त्या फ्लोला काय म्हणणार, लॅमिनर फ्लो म्हणणार. जर समजा आता दुसरा जो काही फ्लोचा प्रकार आहे तो असणार आहे टर्ब्युलंट फ्लो. काय असणार आहे, टर्ब्युलंट फ्लो. तर टर्ब्युलंट फ्लो मध्ये एक प्रकारे जर विचारात घेतलं तर टर्ब्युलंट फ्लो हा कसा असणार आहे, कॉन्स्टंट नाही, तो स्टेडी नाही, तो एक प्रकारे कसा असणार आहे, चेंजेस कंटिन्युअसली. म्हणजे फ्लो ऑफ पॅटर्न, म्हणजे ते जे काही फ्लो ऑफ पॅटर्न आहे ते कसं असणार आहे, कंटिन्युअसली चेंजिंग असणार आहे. कंटिन्युअसली चेंजेस म्हणजे हा दोघांमधला जो काही डिफरन्स आहे तो तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. तुम्हाला एक होमवर्कला डिफरन्स बिटवीन स्ट्रीमलाईन फ्लो अँड टर्ब्युलंट फ्लो म्हणजे पेज नंबर 44 वरच असणार आहे. तुम्हाला एक क्वेश्चन्स मी देणार आहे. क्वेश्चन असणार आहे डिफरन्स बिटवीन स्ट्रीमलाईन फ्लो and turbulent flow. पुस्तकामध्ये पेज नंबर 44 वर हा डिफरन्स दिलेला आहे. तो फक्त तुम्हाला राईट डाऊन करायचा आणि समजून घ्यायचा आहे. तुम्हाला ह्या त्याच्यामधलं डेफिनेशन मी समजावून सांगितलेलं आहे, तेच परत तिथे रिपीट झालेलं आहे आणि आपल्या ग्रुपवर सेंड करायचं आहे. नमस्कार.